नमस्कार, लखमाई दीप्स क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत गुलाबाची कळी कशी तयार करायची. रेड डुप्लेक्स क्रेप पेपर, ग्रीन डुप्लेक्स क्रेप पेपर, ग्रीन थिक वायर, ग्लू लागणार आहे आपल्याला, रेडीमेड हिरवी पानं, ग्रीन टेप, कैची आणि कापूस. वळूया कृतीकडे. हा जो लाल रंगाचा डुप्लेक्स क्रेप पेपर आहे याला आपल्याला साधारण कापून घ्यायचा आहे 4x4, 2x4. तर 2 पाकळ्या कापायच्या आहेत आपल्याला 4x4च्या, 2x4ची 1 आणि 4x3चे हिरव्या रंगाचे 1. तर ह्याच्या 4x4चे जे आपण पाकळ्या कापून घेणार आहोत तर याला आपल्याला पहिल्यांदा फोल्ड करून घ्यायचं. दोन्ही एकत्रच घ्यायचे आहेत, त्यांना वेगळे वेगळे घ्यायची गरज नाही आहे. आणि साधारण एक खालून थोडं 1-2 इंचाचं अंतर सोडून आपल्याला पाकळीच्या आकारामध्ये साधारण मी जसं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला कापून घ्यायचं आहे. तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही पेनाने आखून सुद्धा करू शकता. हे साधारण अशी ती पाकळी तयार होईल. अशा 2 पाकळ्या असणार आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ही जी लाल रंगाचे पुन्हा क्रेपचे पण 2x4ची पट्टी कापली आहे तिला फक्त आपल्याला स्ट्रेच करायचं आहे, तिला ताणायचं आहे. हा डुप्लेक्स क्रेप पेपर असल्यामुळे हा ताणला जातो. त्यानंतर हे जे हिरवं क्रेप पेपर आहे तर याचं आपल्याला सेपल म्हणजे फुलाच्या बाहेरील जे हिरवे दल असतात, गुलाबाच्या कळी जर बघितली असेल तर त्या कळीसाठी म्हणून बाहेरचे दल असतात ज्याच्यात कळी असते तर ती आपल्याला कापायची आहे. लक्षपूर्वक बघा. ह्याला साधारण आपल्याला असं तिरपं कापायचं आहे, बंद बाजूकडून तिरपं कापायचं आहे. पुन्हा वरून असं साधारण असं ट्रायंगल म्हणू आपण, एक त्रिकोणात कापायचं आहे हे. तर हे असं आपल्याला पूर्ण शेवटपर्यंत कापून घ्यायचं. साधारण 4 आले पाहिजे, 4 ते 5 आले तरी काही हरकत नाही आहे. आणि असं कापल्यानंतर एक साधारण 2 इंचापासून आपल्याला थोडं खालून तिरपं पण कापून घ्यायचं आहे. तर उघडल्यानंतर हे असं दिसेल. तर हे थोडं ताणून घ्यायचं आहे. स्ट्रेच केल्याने काय होणार आहे की तो पूर्ण जेव्हा आपण तयार करू त्यावेळेस कामी येईल. तर आपल्याला आता ही हिरवी तार जी आहे ही घ्यायची आहे. आणि ही जी हिरवी तार आहे ही कुठल्याही आपण कृत्रिम फुलं जी वापरतो त्यात ही हिरवी तार अशी मिळते किंवा कुठल्याही स्टेशनरी दुकानातून आपण घेऊ शकता. त्याला आपल्याला आता कापूस जो आहे तो साधारण गुंडाळायचा आहे. तर तो कापूस आपण आता घेऊन एक साधारण तुम्हाला जितका हवा असेल, कळी दाट व्हावी, खालून थोडं जाड दिसावं या हिशोबाने तुम्ही तो कापूस घ्यायचा आहे. त्याच्यावर गोंद लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तो दांडीवर गुंडाळून घ्यायचा आहे. साधारण झाल्यानंतर असा दिसेल. त्यानंतर आपण जी 2x4ची जी लाल हे कापून घेतले होते, कागद कापून घेतला होता तो याला आता साधारण आपल्याला चिपकवून घ्यायचा आहे. तर हा चिपकवून घेताना एक लक्षात घ्या की याला आपल्याला असा त्रिकोण म्हणजे खाली टोक येईल आणि वरती. हे का करतोय आपण, तर हे काय आहे की कागद कमी वापरला जावा त्यासाठी म्हणून आपण अशा प्रकारे लावतो. ज्यांना नसेल जमत त्यांनी पूर्ण गुंडाळला तरी चालेल, मोठा कापून जरी गुंडाळला तरी चालेल. तर साधारण हा आपल्याला असा पूर्ण बंद करून ह्या अर्ध्याच भागात लागणार आहे तो. नंतर तुम्हाला कळेलच की इथे बाकी बाजूला लावण्याची काही गरज नाही आहे. हे बघा, हा अशा प्रकारे लावला जाईल. आता ही जी पाकळ्या आहेत, साधारण 2 पाकळ्या आहेत बघा तुम्ही, ह्याच्या 2 पाकळ्या आहेत, यांना मधोमध पकडायचं आहे आणि ताणायचं आहे मधल्या भागातनं. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा चांगला ताणला जातो हा क्रेप पेपर असल्यामुळे. तर साधारण ही पाकळी दिसेल आपल्याला, गुलाबाची पाकळी दिसेल ही अशी ताणल्यामुळे. आता ह्या पाकळीला आपल्याला गोंद लावून घ्यायचा आहे. तर हिला खालच्या बाजूला, वरची बाजू ती झाली, खालच्या बाजूला आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे, गोंद लावून घ्यायचा आहे. साधारण अर्ध्या भागात पण म्हणू शकतो आपण, अर्ध्या भागात तो गोंद आला पाहिजे. आणि ज्या बाजूला आपला कॉटन होता म्हणजे कापूस होता, आणि बघा वरच्या बाजूला नाही लावते मी, तुम्ही बघताना लक्ष द्या की खालच्या बाजूला पॅक केलं आहे मी आणि तिरपं थोडं घेऊन एकमेकांवर मी ती पाकळी, दोन्ही पाकळ्या एकत्र घेतल्या आणि एकमेकांवर त्या घेऊन जोडल्या आहेत. साधारण तुम्ही अशा प्रकारे तिला
गोल फिरवून घ्या आणि फिट्ट करून घ्या. तुम्हाला जर असं वाटत असेल की आतमध्ये लावलेला जो कागद आहे तर त्यातनं कापूस दिसतोय तर तुम्ही तो व्यवस्थित करून घ्या. आता हे जे मी तुम्हाला म्हटलं बाह्य दल जे असतं त्याला पण आपल्याला साधारण खालच्या भागात गोंद लावून घ्यायचं आहे आणि तेही लगेच आपल्याला त्या गुलाबाच्या कळीभोवती चिपकवून घ्यायचं आहे. तर साधारण अशा प्रकारे आपल्याला त्याला चिपकवायचं आहे. तर तुम्हाला लक्षात येईल की बघा जे कळी ज्यातनं बाहेर निघते ते हे बाह्य दल आहे. याला गोल फिरवून तुम्ही फिट्ट करून घ्या. साधारण अशी प्रकारे आपली कळी बनते आहे. आता जी विकृती पानं आहेत आपण ही बनवू पण शकतो, पण आता विकृती पानं आहेत तर 3 पान एकत्र घेऊन त्याला साधारण खालून असं गुंडाळून घ्या आणि ही 3 पानं जी आहेत गुंडाळल्यानंतर साधारण अशी दिसतील तर ती आपल्याला आता जोडून घ्यायची आहेत. तर हिरवी टेप घ्या, ती साधारण तुम्हाला हवी असेल तेवढी तोडून घ्या. तुम्ही वारंवार ती वापरू शकता. तिला कुठल्याही प्रकारच्या ग्लूची गरज नाही आहे. ती साधारण स्वतःच चिकटते, त्यामुळे तिला अशी घट्ट धरून फिरवा. सोबतच तुम्हाला पानं घ्यायची आहेत. ती पानं घेऊन तुम्हाला ही साधारण अशी लावायची आहेत आणि ती त्यासोबतच एकत्र गुंडाळायची आहे आणि गुंडाळताना पुन्हा तसंच खाली फिरवत फिरवत घट्ट गुंडाळून शेवटपर्यंत तिला फिट्ट करून घ्यायची आहे. हिला ग्लूची गरज नाही. तर साधारण तुम्हाला दिसलं असेल की अशा प्रकारे ती मी गुंडाळून घेतली आहे. ही पानं पण लागली आहेत, पण अजून आपली कळी पूर्ण किंवा फूल पूर्ण तयार झालेलं नाही आहे. हे बघा मी ही पानं ॲडजस्ट करते आहे, तुम्ही पण करून घ्याल. आता ही जे 2 पाकळ्या होत्या त्यातली एक वरची पाकळी आणि दुसरी, तर आपल्याला ही एकमेकांपासून थोडीशी बाजूला करून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी पहिले वरची पाकळी घेणार आपण, तिला एकदा समोरच्या बाजूने दाबायचं आहे, एकदा मागच्या बाजूने दाबायचं आहे, समोरच्या बाजूने मागच्या बाजूने, असं साधारण तिला दाबून घ्यायचं आहे. तसंच दुसऱ्या पाकळीसोबत पण करायचं आहे. एकदा मागे, एकदा समोर, एकदा मागे, एकदा समोर, अशा प्रकारे त्या पाकळ्या वरून ज्या पाकळ्या असतात तशा त्या दिसतात. अशा प्रकारे जवळपास आपलं फूल जवळपास ते पूर्ण फूल तयारच झालं आहे. जर आपल्याला असं वाटत असेल कॉटन दिसतोय तर त्याला ॲडजस्ट करा. अशा प्रकारे आपली गुलाबाची कळी तयार झाली आहे. हे जे दल आहेत याला तुम्ही थोडंसं गुंडाळून घेऊ शकता आणि अशा प्रकारे आपली ही गुलाबाची पाकळी तयार आहे, कळी तयार आहे. ही आपण फ्लावर पॉटमध्ये किंवा बुकेमध्ये सजावटीसाठी सुद्धा वापरू शकतो. नवीन व्हिडिओ गौरी गणपती सजावटीसाठी सुद्धा लवकरच घेऊन येते. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वात पहिलं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.